बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. देवगड तळवडे तळे बाजार येथील नवसाला पावणारी व हाकेला धावणारी असा महिमा असणाऱ्या श्रीदेवी महालक्ष्मी मंदिरच्या वार्षिक यात्रोत्सव माघ शुक्ल दुर्गाष्टमीला मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आज देवगड तालुक्यातील तळवडे बांधवडे सेवाधारणी हे श्री महालक्ष्मी मंदिर हे प्रसिद्ध मंदिर हाकेला धावणारी आणि सर्वांना पावणारी अशी ही जी घाटी आहे महालक्ष्मी मंदिर आहे त्याचा आज 35वा वर्धापन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्याच्यामध्ये सकाळी सत्यनारायणची महापूजा, त्याच्यानंतर तीर्थप्रसाद आणि महाप्रसाद झाला. मोठ्या उत्साहाने देवगड तालुक्यातील जे भक्त होते ते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तसेच या ठिकाणी दुपारी डबल बारीचा जंगी सामना मोठ्या रंगतदार स्थितीत संपन्न झाला. याच्यामध्ये पण मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी सामील झाले होते. त्याच्यानंतर रात्री जो महत्त्वाचा कार्यक्रम गावचा चांगला पण भानगडीत पोहोचला. हा महत्त्वाचा जो गावस्तरावरील जो पाया आहे तो या नाटकातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे नाटकला पण मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावं असं मी या ठिकाणी आव्हान करतो आहे. या मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिकांनी उपस्थित राहण्याबद्दल समस्त गुरु मंडळी आणि गणेश उत्साही मंडळ तसेच तवडे बागतवडे आणि तळे बाजारातील पंचविंशती मंडळींतर्फे सर्वांना मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.